रविवारचा दिवस होता. बिशीची पार्टी करून नेहा घरी आली. तिच्यासोबत तिची 4 वर्षाची मुलगी अन्वी पण होती. अन्वीचा चेहरा रडवेला दिसत होता. नेहाही थोडी चिडलेली वाटत होती. घरात आल्या आल्या नेहा बाथरूममध्ये फ्रेश व्हायला जात होती. तितक्यात तिला मेसेजमधल्या वॉशिंग मशीनची मेल ऐकू आली. तिने बाहेर जाण्याआधीच त्यात कपडे टाकून मशीन सुरू केली होती आणि सासूबाईंना तेवढे कपडे फक्त वाळू घाला एवढं सांगून ती बाहेर गेली होती. आधीच चिडलेल्या नेहाचा पारा अजूनच चढला. तेवढ्यात अन्वी तिच्याजवळ आली. मनातला राग बाजूला सारत तिने अन्वीला जवळ घेतलं आणि फ्रीजमधलं एक चॉकलेट काढून दिलं. न मागताच चॉकलेट मिळाल्याने अन्वीची गाडी खुश झाली होती. आईच्या गालावर एक पापी देऊन ती तिच्या खेळण्यासोबत खेळायला लागली. नेहा पुन्हा पॅसेजमध्ये आली. मशीनमधले कपडे बघून पुन्हा तिचं डोकं फिरलं. ड्राय झालेले कपडे एका टबमध्ये काढून ती तावातावाने गॅलरीत गेली. अगं झाले पण का कपडे धुवून? या तुमच्या मशीनचं आम्हाला बाईक काही कळत नाही. सगळं ऑटोमॅटिक असलं तरी एक एक तास कपडे धुवायला लागतात. तिच्यात कावेरी ताई, या नेहाच्या सासूबाई, सावरासावर करत बोलू लागल्या. हो एक तास लागतो, पण तो एक तास होऊनही चांगला 1.5 तास झाला आहे. नेहा थोडी रागातच बोलली. अहो अशोकराव, चला फेरफटका मारून येऊ, बाहेरच चहा घेऊ. कावेरीताईंनी आपल्या यजमानांना असं म्हणत घरातून काढता पाय घेतला. काय गं नेहा, काय झालं? आल्यापासून चिडचिड का करतीये? अविनाश नेहाचा नवरा हे विचारत तिच्या मागे आला. काही नाही, नेहा फनकारत बोलली. तिने 2 कप कॉफी बनवली, अन्वीला दूध आणि बिस्किट दिलं. अविनाशने तिला पुन्हा तिच्या चिडचिडीबद्दल विचारायचा प्रयत्न केला, पण नेहा त्याला काही बोलली नाही. नेहाने घरात आवरासावर केली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. राग निवळला की आपोआपच बोलेल म्हणून अविनाशनेही जास्त विचारपूस केली नाही. रात्रीचं जेवण आटपून सगळं आवरून नेहा अन्वीला घेऊन बेडरूममध्ये गेली. अविनाश कोणासोबत तरी फोनवर बोलत हॉलमध्येच बसला होता. अन्वीला कुशीत घेऊन तिच्या आवडीची गोष्ट सांगत नेहाने तिला झोपी घातलं. अन्वी झोपल्यावरही नेहा तिच्या कुरळ्या केसांमध्ये अगदी मायेने हात फिरवत होती. तिने अन्वीच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि तिला एकदम रडूच फुटलं. तितक्यात अविनाश आला. त्याने मागूनच नेहाला मिठी मारली. जरा प्रेमाची कृपा आमच्यावरही झाली तर बरं होईल, अविनाश लटकेच बोलला आणि नेहाने त्याच्याकडे वळून बघितलं. काय झालं सांग तरी. दुपारपासून बघतोय, तुझा मूड चांगला नाही आहे. कोणी काही बोललं आहे का की तुमच्या बिशी ग्रुपमध्ये काही झालं आहे? अविनाश नेहाच्या डोळ्यातलं पाणी पुसत बोलला. काही नाही रे, तुला तर माहिती आहे ना, आज वसुधाच्या घरी आम्ही भिशेसाठी जमलो होतो. सगळ्यांची मुलं एकत्र मिळून खेळत होती. मुलांची चांगलीच धिंगामस्ती सुरू होती आणि त्यात कोणाच्या तरी हातून वसुधाच्या घरचा फ्लावरपॉट फुटला. कोणत्याच मुलाला कोणी काही म्हटलं नाही, पण आपली अन्वी मूळ मूळ रडायला लागली. कारण विचारलं तर बोलली की आता माझी मम्मी मला रागवेल खूप. अगं नेहा, त्यात काय एवढं? मुलांच्या डोक्यात काहीही येऊ शकतं, ते एवढं मनावर घेऊन तुला चिडचिड करायची काहीच गरज नाही. अविनाश, एवढीच गोष्ट नाही आहे. तुला माहिती आहे का अन्वी किती रडली ते? आणि तसंही ती आजकाल माझ्यासोबत काहीही बोलताना आधी मला विचारते, मम्मा तू मला रागवशील का? नेहा, अगं मग एवढं रागवत जाऊ नकोस ना तिला. तुला वाटतंय का अविनाश मी तिला सतत रागवत असेल? अरे घरीच किती असते मी, सकाळी 8:30 बाहेर पडते, ते ऑफिसवरून यायला 7:30 ते 7 मला वाजतात. नंतरही आल्यावर मग संध्याकाळचा स्वयंपाक, बाकीच्या आवरावर त्यात मिळेल तसा वेळ मी अन्वीला देते. त्यातही तिचा होमवर्क, अभ्यास असं काही ना काही सुरू असतं. शाळाही किती असते रे तिची, इनमेन 2 तासाची. दिवसभर आजी आजोबांसोबतच असते ना ती, मग त्यात मी रागवण्याचा प्रश्न येतोच कुठून? नेहा, म्हणजे तुला नेमकं म्हणायचं काय? अविनाश, तुला कळलं आहे मला काय म्हणायचं आहे ते? नेहा, मला वाटते तू उगाचच राहायचा पर्वत करतीये. तुला जे समजायचं आहे ते समज अविनाश. मी मात्र आठवडाभराची सुट्टी घेणार आहे. मला वाटतंय सध्या अन्वीला वेळ देण्याची खूप गरज आहे. नेहा, हे मात्र अतिच होतंय नाही का? एवढ्याशा गोष्टीचा तू उगाच इश्यू बनवतीये. अविनाश नेहावर चिडून बोलला आणि तिच्याकडे पाठ करून झोपून गेला. नेहासुद्धा अन्वीला कुशीत घेऊन झोपून गेली. दुसऱ्या दिवशी नेहा रोजच्यासारखी लवकर उठली. ऑफिसला जाताना जसं सगळं आवरायची तसं घरातलं फटाफट तिने आवरून घेतलं. अन्वी उठले की सगळा वेळ तिला देता येईल असं तिने ठरवलं होतं. आज ऑफिसला जायचं नाही वाटतं. 9 वाजल्या तरी नेहाला घरात बघून कावेरीताई बोलल्या, आठवडाभर सुट्टी घेतली, अन्वीसोबत वेळ घालवेन म्हटलं थोडा. हे बरंही तुमचं, तुमच्या मनात असलं की तुम्हाला सुट्ट्या घेता येतात. जरा कधी काही सणवार असला, काही कार्यक्रम असला की सुट्ट्या घ्या म्हटलं की तेव्हाबरोबर तुमचे काय ते प्रोजेक्ट, टार्गेट हे सगळं येतं. कावेरीताई बडबड करत पोथी वाचायला बसल्या. अशोकराव पेपरमध्ये डोकं खुपसून सगळा प्रकार ऐकत होते. तेवढ्यात नेहाचा फोन वाजला.
सायलीचा फोन होता. सायली अविनाशची मोठी बहीण, त्याच गावात तिचं सासर होतं. नेहा पोचली का ऑफिसमध्ये? अगं दुपारी तिकडेच येते मी, काम आहे जरा, लंचला भेटू मग. सायली ताई मी सुट्टीवर आहे, आज घरीच आहे. तुमचं काम झालं की घरीच या, निवान गप्पा करू, नेहा बोलली आणि सायलीने येते म्हणत फोन ठेवला. अन्वी झोपेतून उठली. आईला घरी बघून तर अन्वी खूप खुश झाली. ब्रश करत ती तिच्या आजीजवळ गेली. कावेरी ताई पोथी वाचत होत्या. अन्वी, अगं असं ब्रश करत सगळ्या घरवर फिरू नको, आई रागवेल मग, रोजच्या सवयीप्रमाणे कावेरीताई बोलून गेल्या. नेमकं ते नेहाने ऐकलं आणि अन्वीच्या अशा वागण्यामागचं कारण तिला कळलं. ती आता काही बोलायला जाईल तर वाद विकोपाला जातील. नेहा मनाशीच बोलली. दुपारी सायली घरी आली तेव्हा कावेरीताई झोपलेल्या होत्या. सायली आणि नेहा बेडरूममध्ये गप्पा मारत बसल्या. दोघींचं नातं जरी ननन भाऊजाईचं होतं तरी दोघी खूप चांगल्या मैत्रिणी होत्या. नेहाच्या चेहऱ्यावरचं टेन्शन सायलीला लगेच ओळखू आलं. तिने त्याचं कारण विचारलं. नेहाने सर्व गोष्टी, सकाळी घरातला प्रसंग, सर्व काही सायलीला सांगितलं. तितक्यात कावेरीताई उठल्या. लेकीचा आवाज ऐकून त्यांना आनंद झाला. सायली दर 10-15 दिवसाला घरी यायची, पण कावेरीताई मात्र ती खूप वर्षानंतर आल्याप्रमाणे तिचे लाड पुरवत असायच्या. सायली आलीस होय, मस्त चहा बनवते, थकून आली असशील ना. राहू दे गाई, हे बघ आत्ताच कॉफी घेतली. सायली हातातला कॉफीचा मग दाखवत बोलली. कावेरीताई नाराज होऊन तिथून गेले. आई चल ना माझ्याकडे काही दिवस. तसंही नेहाने आठवडाभर सुट्टी घेतली आहे, म्हणजे अन्वीची आबाळ व्हायचं काही कारण नाही. किती दिवस झाले तू आली नाहीस माझ्याकडे? सायली कावेरीताईंच्या मागे जात बोलली. कावेरीताई तयार झाल्या. अशोकराव आणि कावेरीताई दोघे सायलीकडे गेले. सायलीला दोन मुलं होती, मोठा 6वीत आणि लहाना 3रीत होता. सायलीचे मिस्टर बँकेत चांगल्या पोस्टवर होते. सायलीचं घरीच ब्युटी पार्लर होतं. दुसऱ्या दिवशी कावेरीताई लवकर उठून सायलीला सर्व कामात मदत करत होत्या. दोघी माईलेकींची मस्त बडबड सुरू होती. सायलीची मुलं शाळेत गेली आणि मिस्टर बँकेत गेले. त्यानंतर कावेरीताईंनी स्वयंपाकघरातले डबे आवरायला काढले. एवढं पार्लरचं करतेस, दोन मुलांचं करतेस, पण घर अगदी निर्मळ ठेवतेस बघ, नाहीतर आमच्याकडे कधी म्हणून आवरायचं नाही. सुट्टी असली की लेकीला आणि नवऱ्याला घ्यायचं आणि बाहेर हिंडायचं. कावेरीताई एक एक डब्बा पुसत बोलत होत्या. त्यावर सायली म्हणाली, अगं मग तू मदत करायचीच नाही, माझ्याच्याने होतंय का आता, सांधे दुखतात माझे. कावेरीताई सायलीचा हात धरून स्टूलवर चढत बोलल्या. मग एखाद्या बाईला पैसे देऊन करून घ्यायचं ना, आमच्याकडे तर चिनूच्या बाबा पण मदत करतात आणि गावाकडून सासूबाई आल्या की त्या पण मदत करतात. किती चांगला जावई आहे माझा, सगळ्या कामात मदत करतो तुला. हो, जावाईने मुलीला मदत केली तर तो चांगला, आणि तीच मदत मुलाने सुनेला केली तर तो बायकोचा बैल असतो. सायलीच्या या बोलण्याने कावेरीताई थोडा वरमल्या. थोड्या वेळात चिनू शाळेतून आला. आल्या आल्या त्याने शूज काढून फेकले, बॅग पण सोप्यावर फेकली. चिनू शूज नीट ठेव, नाहीतर आजी रागवेल बरं, आणि बॅग पण नीट उचलून ठेव, नाहीतर आजी पुन्हा रागवेल, असं सायली बोलली. तसं कावेरीताईंनी तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं, पण त्या काही बोलल्या नाही. एक दोन दिवस सायलीचं असंच सुरू होतं. चिनूने काहीही केलं की ती सारखी म्हणत होती, आजी रागवेल बरं. काय ग सायली, दोन दिवस झाले बघतीये, काय सारखं चिनूला माझ्या नावाने भीती घालते, आशाने आमच्या नात्यात दरी निर्माण होईल ना, त्या लेकराला वाटेल आजीसारखी रागवतच असते. कावेरीताईंच्या संयमाचा बाण सुटला होता. हो आई, अगदी बरोबर बोललीस तू, हेच अन्वी आणि नेहाच्या बाबतीतही लागू होतं ना. तू अन्वीला सारखं नेहाच्या नावाने भीती घालत राहते, त्या लेकराला आता काय वाटतं माहिती आहे, आपली आई फक्त आपल्याला रागवतेच. असं का करते साई, तुला अन्वीची गोष्ट पटत नसेल, तिला चांगलं वळण लावायचं असेल तर तुझं तू बोल, रागव तिला, तिच्या आईची भीती घालायची गरजच नाही आहे. आणि काम होत नाहीत म्हणतेस, पण 2 दिवसापासून माझ्या घरी तर सगळ्या स्टूलवर चढून उतरून तुझी रिकामी कामं करणं चालूच आहेत ना. हीच मदत थोडी नेहालाही करत जा. आजकाल मुलं आईवडिलांना सरळ वृद्धाश्रमात पाठवतात. किती नशिबवान आहात तुम्ही दोघे की तुमचा मुलगा आणि सून तसे नाहीत. तूही त्यांची कदर केलीस तर बिघडणार आहे का? सुनीला आम्ही मुलीसारखं वागवू असं म्हणणं खूप सोपं असतं, पण असं कुणीच वागत नाही. तुझ्यासारख्या प्रत्येक स्त्रीमध्ये सासू जागी होते, आणि मग घरात आलेल्या त्या नवख्या पोरीलाही सुनेच्या भूमिकेत शिरावंच लागतं. बरोबर बोललीस सायली, मी हिला नेहमीच सांगतो बरं, पण ही मलाच चूप बसवते, अशोकराव बोलले. कावेरीताईंच्या डोळ्यात पाणी जमा झालं. त्यांची चूक त्यांना उमगली. आठवडाभर त्या सायलीकडे राहिल्या. सायली, आज संध्याकाळी आम्ही घरी जातो बरं, नेहाच्या सुट्ट्या संपल्या, आता उद्या तिला ऑफिसला जावं लागेल, उगी अन्वीचा आबाळ नको. कावेरीताई 8व्या दिवशी मात्र स्वतःहून म्हणाल्या. इकडे नेहा आणि अन्वीमधील बॉन्डिंगही अगदी पहिल्यासारखं झालं.
अन्वीचा नेहाबद्दलचा गैरसमज पळून गेला होता. कावेरीताई घरी आल्या. दुसऱ्या दिवशी कावेरीताई स्वतःहून नेहाला कामात मदत करू लागल्या. आज दिवस कुठून उगवला असेल बरं, नेहा मनातच विचार करत ऑफिसला गेली. संध्याकाळी तोच विचार करत घरी आली. कावेरीताई संध्याकाळीसुद्धा अगदी न म्हणता सगळी मदत करत होत्या. हे काम नक्कीच सायलीताईंचंच असणार. थँक्यू सायलीताई, खरंच अशी ननन हवी, मैत्रिणीसारखी, बहिणीसारखी. नेहाने मनातच मनात सायलीताईला फोन लावला. फोनवर मग दोघीजणी अगदी तासभर बोलत बसल्या. हे सांगायची गरज काय, नंदेने भाऊजाईवर हुकूम सोडण्यापेक्षा, तिला कमी लेखण्यापेक्षा जर तिला आपल्या बहिणीसारखं मैत्रिणीसारखं समजून घेतलं तर खरंच प्रत्येक घरातील ननन भाऊजाईचं नातं हे सख्या बहिणीसारखं नक्कीच होईल. आणि आईवडिलांच्या माघारीही प्रत्येक नंदीसाठी तिचं माहेरचं दार हे तेवढंच आपुलकीने उघडं राहील. मंडळी, तुम्हाला जर आमचं काम आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ऐकत रहा मनाचे बोल.